नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार हणकोण ग्रामपंचायतीत अभिवृद्धी बरोबर केली कोकणी भाषा आणि लिपीची जागृती. कारवार तालुक्याच्या हणकोण ग्रामपंचायतीत आज सर्वसामान्य सभा झाली. या सभेत ग्रामपंचायत अभिवृद्धीच्या विविध विषयाची चर्चा झाली. विशेष म्हटल्यार हणकोण ग्रामपंचायत सर्व सदस्य अभिवृद्धीच्या दिशेने बरेच पुढे पावलात. ह्याका कारण म्हटल्यार सर्व सदस्य एकमतान आसात. कारवारात बऱ्याच ग्रामपंचायत व्याप्तीत कोंकणीत बोर्ड बरोवचे ठराव जातीर आसात. तसेच आज या वेळार ग्रामपंचायत उपाध्यक्ष श्रद्धा नाईक हेमी आपली मातृभाषा कोंकणी मन जागृत जावन हणकोण ग्रामपंचायत व्याप्तीच्या सगळ्या रस्ता नामफलकाचे आणि इतर बोर्ड राज्यभाषा कन्नडा बरोबर स्थानिक भाषा कोंकणीत देवनागरी लिपीत बरोवचो प्रस्ताव मांडलो आणि सर्व सदस्याच्या सहमतीन तो प्रस्ताव मंजूर झालो. श्रद्धा हेमी परदेशात बरीच वर्षा राहून सुद्धा कोंकणीचे अभिमानी हे तेमी सिद्ध करून दिले. या वेळार सदस्य अशोक गजिनकर आणि शांताराम तामसे हेमी कोंकणी लिपीबद्दल आनंद व्यक्त करून आपले अभिप्राय व्यक्त केलो. तसेच सध्या भीमकोल डॅमार येवच्या प्रवाशाली संख्या लक्षात घेऊन ग्रामपंचायतीन भीमकोल डॅमाची अभिवृद्धी केल्ले निसर्गरम्य स्थळ प्रवाशाक आकर्षक बनयता. या जाग्यार इको गार्डन जावचे आसा आणि त्याची पुढली अभिवृद्धी करचे दृष्टीन खास ग्रामपंचायत अध्यक्ष आणि उपाध्यक्षान संबंधित अधिकाऱ्यांनी भेट घेऊन या आकर्षक प्रवासी स्थळार वेगळे पद्धतीन सुशोभित आणि आकर्षक अशें करून प्रवाशाक आनंद लुटूक अभिवृद्धीत भर घालसाठी विनंती केली. म्हण कारवार जिल्हा पंचायत सीईओ एम प्रियांका हेमी आणि इतर अधिकारी येऊन भीमकोल स्थळ परीक्षण करून पुढल्या अभिवृद्धीक आर्थिक मंजुरी दिवचो भरोसा दिला असे ग्रामपंचायत सूत्राकडच्यान कळला. ग्रामपंचायत व्याप्तीत कोंकणी भाषा जतन आणि नामफलक बरोवचो ठराव केल्याबद्दल कोंकणी अभिमानी सदाशिवगडचे कोंकणी संस्कृती मंडळाचे अध्यक्षा श्रीमती उषा राणे आणि कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनला वतीन ग्रामपंचायतीच्या सगळे सदस्यांक पीडीओ आणि कर्मचाऱ्याले आभार व्यक्त केला. आज हांव हणकोण ग्रामपंचायतीचे उपाध्यक्ष श्रद्धा चंद्राक्ष नाईक उलोवचें. आज आमच्या भारताचे संविधान कोंकणी भाशेक मान्यता दिली आसा. तशें देवनागरी लिपी सुद्धा आमी आज मानून घेतिल्ली आसात. आज 90% लोक हांगा कारवारात कोंकणी उलयतले आसात आणि तशेंच हांव आयको येयला की म्हळ्यार आशिर ग्रामपंचायतीन सुद्धा आज बसाचे बोर्ड आणि रस्त्याचो नाव आणि तशें दुकानाचं नाव सुद्धा आज देवनागरी लिपी भितर ठराव जाल्लो आसा म्हण. तसोच आमी आज सुद्धा ग्रामपंचायती हणकून आमी सर्व सदस्यान आज ते देवनागरी लिपीन रस्त्याचो दुकानाचो आशिल्लो खंयचो बोर्ड आशिल्लो आज राज्यभाषा समेत आज आमगे मातृभाषान सुद्धा बरोवंक म्हण सांगून आमी आज ठराव जाल्लो आसा. हणकोण पंचायती ग्राम गेल्या पंचायतीत सर्वानुमतान कोंकणी भाषेचो ठराव जाल्लो आसा आणि आमी फक्त भाशेक ह्या मान्यता दिला. कित्याक म्हणटा ही भाषा आमगेल्या आवय बापायन शिकयल्ली भाषा. ही मदर टंग म्हणटा ह्या भाशेक. ही भाशेक कन्नड आमकां जाय ना म्हणना जाल्यार कन्नडाक आमी नंतर जेन्ना बालवाडी गेले नंतर आमी कन्नड शिकला जाल्यार पयलीं आमकां आवय बापायन आई आनी बाबा म्हणून शिकयली ही मदर टंग भाषा कोंकणी. आणि ही कोंकणी भाषा ही ह्या भाषेची लिपी आसा मदर देवनागरी लिपीक आमकां बरोवंक आज आमकां सगळे पंचायतीच्यान जाला आणि आमगेलो आज लेट आशिल्लो तो बी आज आमगेले पंचायती सर्वांनी मतान आज जालो आसा. खरा हांव ग्रामपंचायत सदस्य हणकोण शांताराम तामसे. ही कोंकणी भाषा ही आई पासून आयली भाषा. आमकां ल्हान पाळण्यांत आसतना सुद्दां आई ही कोंकणी भाषा शिकोवंक लागली आणि ती आमी केन्ना विसरूं शकनात. ही आमगेले आई पासून आशिल्ली भाशा इतलेच न्ही आमगे त्या रक्ताच्या कणात कणात सुद्दां ती पसरलेली आसा आणि ती आमी ताका महत्व दिवन चलून वरची जबाबदारी आज आमगेली आसा. त्याच प्रकारे ही कोंकणी भाशेक प्रचार करूंक आमी इतलेच न्ही इतरांक सुद्दां जे इतर माध्यमांत लोकांक सुद्दां ही आमी कोंकणी भाशेचो प्रचार करून फुडें वचपाची प्रयत्न करूंक जाय म्हणून सांगून हांव सगळ्या कडेन विनंती करून 2 शब्द खूब लोकांक अवकाश दिला धन्यवाद देऊन चित्ताकुला श्री दुर्गादेवीली श्रावण मासाची अखेरच्या शुक्रवाराची पूजा संपन्न. कारवार तालुक्याच्या चित्ताकुलाच्या शिवाजी गुड्यार प्रसिद्ध अशी शक्तिमाता श्री दुर्गादेवी देवस्थानात आज 26 ऑगस्टाक श्रावण महिन्याचे अखेरचो शुक्रवार आशिल्ल्यान कोडीबाग तर्फेन श्री दुर्गादेवीली पूजा मोठ्या उमेदी संपन्न झाली. विद्युत रोषणाईन अलंकृत केल्ल्या देवस्थानात श्री दुर्गादेवील्या भक्तान श्री देवील्या दर्शनाक गर्दी केल्ली दिसून येयली.
जय देव अवधूता राही अवधूता जोडून तव चरणाची देतो माथा जय देव अवतरशी तू येता माजाळी बेताळ देवस्थानात उत्साहात संपन्न झाला हरिनाम सप्ताह. कारवारात श्रावण महिन्यात बऱ्याच जागा हरिनाम सप्ताह जातात. कारवारच्या माजाळी ग्रामाच्या कोठारहिंगा श्री बेताळ देवस्थानात वर्ष पद्धतीप्रमाणे बुधवार 24 ऑगस्टाक हरिनाम सप्ताहाक सुरुवात जावन 25 ऑगस्टाक समाप्ती जाली. कोठार युथ हेमी आयोजन केल्ल्या या हरिनाम सप्ताहात गावच्या सगळ्या भक्तांन बरोच प्रतिसाद दिलो आणि भक्तिरसान या उत्साहाचे आयोजन केले असे श्री बेताळ देवस्थानाच्या कमिटीतर्फे प्रसार माध्यमाक माहिती दिला. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. चालकाले नियंत्रण चुकिल्यान ऑटो रिक्षा पलटी. कारवार अंकोला तालुक्याच्या बेलंबळा ग्रामपंचायत व्याप्तीच्या ताळेबैल हिंगा रेशन खरेदी करण्यासाठी बास गवडीच्यान बेलंबळाक प्रवाशाक घेऊन उतरू लागली ऑटो रिक्षा. चालकाले नियंत्रण चुकिल्यान ऑटो रिक्षा रस्त्याच्या कडेक वचून पलटी झाली. या अपघातात 4 प्रवासी जखमी झाले. जखमी झाले हंदी गोंड मजेरचे म्हण माहिती मेळ्ळा. पलटी जाल्ल्या रिक्षाचो चक्काचूर जालो, मात्र सुदैवान कसली जीवितहानी जाली ना. अपघातानंतर रोखडेच थंयच्या लोकांनी 108 ॲम्ब्युलन्स गाडयेंतल्यान जखमी जाल्ल्याक तालुका आस्पत्रेत व्हरच्याक मदत केली. डाव्या हाताक गंभीर जखमी जाल्ल्या नेत्रावती बेच्चू गौडाक फुडल्या उपचारा खातीर जिल्हा आस्पत्रे कारवारात व्हेले. नाकाक आणि इतर भागाक जखमी जाल्ल्या सीता बोम्मा गौडाक तालुका आस्पत्रेत उपचार केले. प्रतिमा नाकू गौडा आणि सोमी रामा गौडा हेमका लहान सहान दुखापत जाल्ल्यान तालुका आस्पत्रेत उपचार करून रातच्या वेळार तांकां आस्पत्रेंतल्यान डिस्चार्ज केले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.